नमस्कार, माधुस किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आवळ्याचे भरपूर असे फायदे आहेत। केस वाढीसाठी, त्वचेसाठी, हाडे मजबूत होण्यासाठी, तसंच पचनक्रिया सुधारण्यासाठीही आवळ्याचा खूप छान फायदा होतो। तर आज आपण अशा मस्त आवळ्यापासून घरच्या घरी आवळा गोळी कशी बनवायची आणि तीही सोप्या पद्धतीने। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे आपण आवळ्याची गोळी बनवण्यासाठी अर्धा किलो आवळा घेतलेला आहे। हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे। चाकूच्या सहाय्याने हा असा आपण कट करून घेणार आहोत। अशा प्रकारे आपल्याला सर्व आवळे कापून घ्यायचे आहेत। यातील अशी जो बी आहे तो काढून घ्यायचा आहे। कडेने सर्व असा आवळा कट करायचा आहे आपल्याला। इथे पूर्ण आवळे कट करून झालेले आहेत। आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची एकदम अशी बारीक पेस्ट करून घेणार आहोत। इथे आपण हे बारीक करून घेतलं आहे। यामध्ये आपण पाण्याचा वापर न करता ही बारीक अशी पेस्ट तयार केली आहे। इथे आपली एक वाटी ही पेस्ट तयार झालेली आहे। एक वाटीला आपण इथं पाऊण वाटी गूळ वापरणार आहोत। गॅस चालू करून घ्यायचा आहे। ही पेस्ट आपण यामध्ये घालून घेऊ। ही आपल्याला 2 मिनिट अशी परतून घ्यायची आहे। पाणी जे आहे ते नाहीसं होईल। दोन मिनिट झाले आहेत। यामध्ये आपण आता गूळ घालून घेणार आहोत। व्यवस्थित मिक्स करून घेऊ। इथे 2-3 मिनिट झालेले आहेत। गूळ ही पूर्णपणे मेल्ट झालेला आहे। आपण गॅसची फ्लेम हायच ठेवलेली आहे। हे व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे सतत आपल्याला। आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, विटॅमिन सी, विटॅमिन ए, त्यामुळे आवळा हा प्रत्येकाने खाल्लाच पाहिजे। आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम ही असल्यामुळे हाडांसाठी खूपच उपयोगी आहे। त्याचप्रमाणे केसांची वाढ होते जास्त। केसांच्या वाढीसाठीही खूप उपयोगी आहे। त्वचेसाठी आवळ्याचे भरपूर उपयोग आहेत। इथे आपल्याला 5 मिनिट झालेले आहेत। आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत काही। इथं आहे भाजून घेतलेल्या जिऱ्याची पूड आहे 1 टीस्पून, तसंच क्रश केलेला ओवा आहे आणि काळी मिरी पूड आहे 1 टीस्पून। इथं आमचूर पावडर घेतलेली आहे 1 मोठा चमचा आहे। तुमच्याकडे ही नसेल तर तुम्ही इथे चाट मसालाही वापरू शकता। 2 चिमूट हिंग आहे आणि 1 टीस्पून काळं मीठ आहे। याला आपण मिक्स करून घेऊ। यामध्ये आता आपण जे रोजच्या जेवणात वापरतो ते मीठ घालायचं आहे चवीनुसार, आणि अर्धा टीस्पून मी लाल तिखटही घालत आहे। ही पूर्णपणे ऑप्शनल आहे। आणि यावरतून आपण अर्धा लिंबूचा रस पिळून घेणार आहोत। इथे आपल्याला 10 मिनिट लागलेले आहे। याचा असा गोळा तयार होत आहे आणि ह्या हाताला असं फिरवताना घट्टपणा जाणवत आहे, असं जड जाणवत आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि ह्याला एका ताटामध्ये काढून घेऊ। थंड करून घ्यायचं आहे याला। हे मिश्रण थंड झालं आहे। आता आपण याचे अशा छोट्या छोट्या गोळ्या बनवून घेणार आहोत। तुम्हाला हव्या तशा तुम्ही लहान मोठ्या याच्या आकाराच्या गोळ्या बनवू शकता। इथे जी गोळी बनवून घेतली आहे ती अशी बारीक करून घेतलेली साखर आहे मिक्सरवरती, त्यामध्ये असं फिरवून घ्यायची आहे
आणि ही अशा प्रकारे आपली आवळा गोळी तयार होते. अशाच आपण सर्व गोळ्या बनवून घेऊ. अशा प्रकारे आपल्या सर्व गोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. हे आपण 1 वर्षासाठी व्यवस्थित अशा काचेच्या भरणीमध्ये स्टोअरही करू शकतो आणि पचनासाठी तर खूपच चांगली आहे. ही पचनक्रियाही सुधारते. अशीच ही चविष्ट खट्टी मिठी यामध्ये तुरट, आंबट, गोड अशा सर्व चवी समाविष्ट झालेल्या आहेत. ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.